अवघा परमानंदू रे आम्ही आनंदू रे आम्ही आनंदू रे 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 एक दोन तीन चार पाच सहा कार्य बालवयापासून माझ्या हातात सोपवलंय आणि आजपर्यंत ते करून घेत आहे सद्गुरूंचा प्रचार आणि प्रसार आणि त्या अनुषंगानेच आमचं पालखी प्रदर्शनेचं आयोजन एक खरोखर भूतोन भविष्यती तुम्ही म्हणू शकता ज्याची आम्ही कल्पनाही केली नव्हती आणि सद्गुरूंचं कार्य आम्ही जेव्हा एक पाऊल त्यांच्या दिशेने टाकतो 1000 पावलं चालून सद्गुरू कसं पूर्ण करून घेतात केवळ श्रद्धा आस्था आणि विश्वास ही संपत्ती आवश्यक आहे आणि ती संपत्ती घेऊन आम्ही पुढे निघालो आणि जे मनामध्ये असलेलं प्रेम सद्गुरू भक्ती सेवा समर्पण शुद्ध भाव याची प्रचिती पुन्हा आम्हाला प्रत्येक आश्रमातून येते आहे समस्त गोमंतका शिवाय नमः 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 गोपाल काला गोड झाला गोपाल काला गोड झाला गोपाल काला गोड झाला गरुड देवाले आमच्या दारा गरुड देवाले आमच्या दारा गरुड गुरुदेव आमच्या दारा गरुड देवाले आमच्या दारा गोपाल काला गोड झाला गोपाल काला गोड झाला गोपाल काला गोड झाला गोपाल काला गोड झाला हरी आला रे हरी आला हरी आला हरी आला रे हरी आला हरी आला हरी आला रे हरी आला हरी आला